नमस्कार मंडळी, मी रसिका धुरी तुमचं आपल्या रॉयल मालवणी चॅनलवरती खूप खूप स्वागत करते। तर तुमका सगळ्यांना माहिती असा की कोकणात सध्या शिमगोत्सव सुरू आहे आणि कोकणातलो सुप्रसिद्ध शिमगोत्सव म्हणजे आमच्या कुणकेरी गावचा शिमगोत्सव। जो शिमगोत्सव 7 दिवसांचा असता ह्या तुमका मी गेल्या व्हिडिओत सांगितलेलं असेल। तर आज शिमग्याचो असा 5वा दिवस। या 5व्या दिवशी काय काय करतात या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्याशी शेअर करण्याचा एक छोटासा प्रयत्न करते। आता तुम्ही बघितलात की वाघाचा सोंग घेऊन येलेलो एक माणूस होतो। तो म्हणजे आमच्या कुणकेरी गावच्या शेजारच्या कोलगाव या गावचो वाघ होतो। तर कुणकेरी गावचो वाघ आणि कोलगावचो वाघ असे 2 वाघ असतात, हे रुमटात असतात। तर हे शिमग्याच्या 5व्या दिवशी शबाय मावो घेतात। आता तुम्ही बघितला तो होता आमच्या कुणकेरी गावचा वाघ। असाच शिमग्याच्या 5व्या दिवशी अनेक जण शबाय मागा घेतात। लहान लहान मुला देखील आपल्या चेहऱ्याक मुखवटे लावून शबाय मागा घेतात आणि राधा येतात, डफ वादन करणारे येतात, त्यानंतर संध्याकाळचे खेळे पण येतात। काय आता आपण पुढे बघणारच असो। फक्त पूर्ण व्हिडिओ बघा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट पण करा। आता तुम्ही बघितलात पांढऱ्या कलरची निशाण, ती होती आमच्या देवाची निशाण। ही प्रत्येकाच्या घराकडे फिरता आणि प्रत्येकाच्या घराची भेट घेता।
आमच्या कुणकेरी गावातलो शिमग्याचो 500 दिवस कसो साजरो करतो आम्ही तो ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा एक छोटासा प्रयत्न केलाय. ह्यो जर व्हिडिओ तुमका आवडलो असात तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या रॉयल मालवणी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.